आयुष मंत्रालय द्वारा जो निर्देश दिए गए हैं उसका अगर हम पालन करें, गर्म पानी है, काढ़ा है, इनका निरंतर सेवन करें। नमस्कार मित्रांनो, आज आपण आहे ना काढा बनवणार आहेत। ज्याला सर्दी खासी ताप असेल दवाखान्यात जाण्यापेक्षा घरातच काढा बनवून तुम्ही प्या। चला तर व्हिडिओ स्टार्ट करून घेऊया। बघा मी काढा बनवते। हे 2 तांबे मी पाणी घेणार आहे। हे 2 तांबे मी पाणी घेतलेले। आता आपण याच्यामध्ये टाकूया दालचिनी। असे तोडून टाकायचे आपल्याला। नंतर टाकूया आपण याच्यामध्ये तेजपत्ता। हे 3 लवंग आहेत। काळी मिरी आपल्या 8 का 10 टाकलेले आहेत मी। 10 आहे ते 10 टाकून टाकायचे। आणि 2 इलायची आहे। याला आपण असं सोलून टाकूया। सालटा सगट टाकायचं। थोडासा गूळ टाकूया। थोडीशी हळद टाकूया आपण याच्यात वल्ली हळद टाकतात। आता वल्ली हळद नाही आहे म्हणून मी ही हळद टाकते। अर्धा चम्मच मी हळद टाकली। तुळशीचे पत्ते हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी आणि याला असे तोडून टाकायचे। हे तुळशीचे पत्ते टाकणं खूप जरुरी आहे। त्याला आपण चांगलं उकळून द्यायचं। तुम्हाला माहिती असेल आपल्या इंडियामध्ये किती प्रॉब्लेम चाललेला आहे आपल्या भारतामध्ये। त्यासाठी दवाखान्यात जायची काही गरज नाही आहे। बिमारीसाठी आपण घरामध्येच हळदीचं पाणी त्याचा काढा बिडा करून पिलं ना ते चांगलं असतं। तुम्हाला काय सर्दी खाशी अशी काय वाटत असेल तर तुम्ही घरच्या घरीच आपली हे नुस्खा करू शकता। तुम्हाला वाटलं असेल तुम्ही 2 वेळेस पिऊ शकता। एक संध्याकाळी आणि एक सकाळी। हे 2दा पिलं तर फारच चांगलं आहे। आणि वाटलं तर एकदाही पिऊ शकता। आपल्या याच्यावर आहे। 2दा पिल्याचं चांगलं आहे। जास्त याचं सेवन करायचं नाही आहे। जास्त केल्याने शरीर आपल्या हानी पोहोचू शकते। 2 वेळेस घेतले तर भरपूर आहे। उकळू राहिले याच्यावर आपण 10 मिनिटासाठी झाकण ठेवून देऊया। कारण का त्याच्यातली एकदम वाफ आहे ना आतमध्येच राहील। याचं तुम्ही वाफ बी घेऊ शकता। असं याची वाफ एकदमच चांगली असते। आता याला मी 10 मिनिटं झाकून ठेवते। बघा आपले 10 मिनिटं झालेले आहेत। आता याला मी गॅसवरचं झाकण काढून घेते। बघा मी 2 तांबे पाणी ठेवले होते। आता 1.5 तांब्या राहिलेले पाणी जास्त आटून दिले पाण्याला मी। आता याला आपण गिलासामध्ये काढून घेऊया। बघा मी गिलासामध्ये टाकते। तुम्ही 4-5 वर्षाच्या पोराला 4-5 चम्मच असे देऊ शकता, पण शिशूला नाही देऊ शकत। लहान बाळाला द्यायचं नाही पाणी। याच्यातला आपण मसाला उरण ना तर त्याच्यामध्ये आपण चाय बी बनवून पिऊ शकतो। मसालेवाली चाय लागते।